विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, काल आपण इकॉनॉमिक्सच्या पार्ट 1 मध्ये FRBMचे उद्दिष्ट पाहिली. तर आज आपण त्याच्या पुढच्या पार्टमध्ये काय पाहणार आहोत तर FRBMचे स्टेटमेंट्स. हेही अतिशय इम्पॉर्टंट आहे. तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा अशी माझी अपेक्षा आहे. तर आपण सुरुवात करूया. FRBM स्टेटमेंट्स म्हणजे त्याचं पहिलं स्टेटमेंट काय होतं तर मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी स्टेटमेंट. म्हणजे याच्यामध्ये काय होतं तर या स्टेटमेंटचा मुख्य उद्देश काय होता तर त्रैवार्षिक म्हणजे 3 वर्षाचा राजकोषीय निर्देश जे आहेत ते मांडणे. म्हणजेच काय तर 3 वर्षाचा जो काही लेखाजोखा आपला असेल तो संसदेमध्ये मांडायचा. यालाच काय म्हणायचं तर मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी. म्हणजे 3 वर्षामध्ये आपली उद्दिष्ट काय आहेत, आपण काय करणार आहे, कसं आपलं बजेट असणार आहे किंवा इत्यादी गोष्टीचा जो काही त्याच्याशी रिलेटेड गोष्टी असतील 3 वर्षाच्या अनुषंगाने विचार केलेल्या त्या गोष्टी संसदेमध्ये मांडणे म्हणजे काय तर मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी. म्हणजेच काय तर 3 वर्षाचा लेखाजोखा संसदेमध्ये मांडणे एवढंच तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी होय. आणि सरकारचा याच्यामध्ये काय होतं तर याच्यामध्ये सरकारचा फिस्कल इंडिकेटरवरचा म्हणजे कमाई आणि खर्च. फिस्कल मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. फिस्कल हा शब्द आला की लक्षात ठेवायचं म्हणजे त्याचं वित्तीय म्हणजे थोडक्यात कमाई आणि खर्च. तर सरकारचा फिस्कल इंडिकेटरवरचा परफॉर्मन्स वाढवणे हे मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी स्टेटमेंटमध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता आपण दुसरं स्टेटमेंट पाहूया. फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी स्टेटमेंट. याच्यामध्ये काय होतं आपलं हे दुसरं स्टेटमेंट आहे फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी स्टेटमेंट. म्हणजे काय तर पुढचं नेक्स्ट जे आपलं वित्तीय वर्ष असणार आहे पुढील वर्षाचं तर त्याची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, कशी असणार आहे याच्याबद्दल हे ठरवणं म्हणजेच काय तर फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी स्टेटमेंट. म्हणजे पुढील वित्तीय वर्षासाठीचं धोरण ठरवायचं. याच्यामध्ये काय होतं तर राजकोषीय प्राधान्यता ठरवायची म्हणजे आपली फिस्कल पॉलिसी ठरवायची. याच्यामध्ये काय असणार तर म्हणजे थोडक्यात काय तर पुढच्या वर्षीची कमाई आणि खर्चाचं धोरण जे असणार आहे ते संसदेमध्ये मांडायचं म्हणजेच फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी स्टेटमेंट होय. आणि ह्याच्यामध्ये अजून एक पॉईंट इन्क्लूड होतं की आपले जे टॅक्स वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स आहेत तर ह्या टॅक्सचं धोरण ठरवायचं म्हणजे टॅक्सेस पॉलिसी. म्हणजे कोणते टॅक्स वाढणार आहेत, कोणते टॅक्स बंद होणार आहेत, कुणावर टॅक्स वाढणार आहे म्हणजे इत्यादीबद्दलची माहिती संसदेमध्ये सादर करणे म्हणजेच काय तर टॅक्सेस पॉलिसी. आणि हे सगळं राजकोषीय प्राधान्यता, कर्जांची धोरणे हे सगळं आपलं कशामध्ये येतं तर फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी स्टेटमेंट हे आपलं दुसरं स्टेटमेंट आहे. त्यानंतर आपलं तिसरं स्टेटमेंट काय होतं तर खर्चाचे धोरण ठरवणे म्हणजे सरकारचा खर्च किती असणार आहे, कसा असणार आहे वगैरे त्याच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण आणि आत्ता पण मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर हे खर्चाचं धोरण ठरवणे हे एक FRBMचं महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून काय इन्क्लूड होतं म्हणजे थोडक्यात आपण त्याला चौथं स्टेटमेंट म्हणू शकतो तर लेंडिंग अँड इन्व्हेस्टमेंट. आता लेंडिंग म्हणजे काय तर कर्ज देणे आणि इन्व्हेस्ट म्हणजे काय तर गुंतवणूक करणे. म्हणजे लेंडिंग म्हणजे काय तर कर्ज देणे कुणाचं तर म्हणजे सरकार कुणाला कर्ज देणार आहे, किती देणार आहे तर त्याचं थोडक्यात आराखडा घेणे पुढील वर्षासाठी म्हणजे लेंडिंग. आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय तर गुंतवणूक म्हणजे सरकार गुंतवणूक कुठे करणार आहे, किती करणार आहे हे सर्व संसदेमध्ये मांडायचं. याला आपण लेंडिंग अँड इन्व्हेस्टमेंट असं म्हणतो. तर पाचवं धोरण काय होतं तर पाचवं स्टेटमेंट आपलं काय होतं तर प्रशासकीय किमती. म्हणजे आता अशा अनेक प्रशासकीय किमती ठरवणाऱ्या ज्या काही म्हणजे आपल्या गोष्टी आहेत म्हणजे डिझेलचे दर म्हणा, पेट्रोलचे दर म्हणा, केरोसिन इत्यादी अशा ज्या गोष्टी आहेत किंवा अशा वस्तू आहेत असे जे घटक आहेत यांच्या प्रशासकीय किमती ठरवणे हे आपलं एक पाचवं स्टेटमेंट आहे. FRBMचं हे पाचवं स्टेटमेंट आहे. आणि सहावं स्टेटमेंट काय आहे तर बॉरोविंग अँड गॅरंटीज. तर मी तुम्हाला रिपीट एकदा आपले FRBMचे स्टेटमेंट सांगते, लक्षपूर्वक ऐका. आपलं पहिलं स्टेटमेंट काय होतं तर मीडियम टर्म फिस्कल पॉलिसी स्टेटमेंट. याच्यामध्ये 3 वर्षाचा लेखाजोखा आपल्याला संसदेमध्ये मांडायचं असतं. हे झालं पहिलं स्टेटमेंट. दुसरं स्टेटमेंट आपलं काय होतं तर फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी स्टेटमेंट म्हणजे नेक्स्ट वित्तीय वर्षासाठी पुढच्या वित्तीय वर्षासाठी धोरणं ठरवणं हे झालं आपलं दुसरं स्टेटमेंट. त्यानंतर तिसरं स्टेटमेंट आपलं काय आहे तर खर्चाचे धोरण ठरवणे म्हणजे खर्च आणि इतर गोष्टींशी रिलेटेड गोष्टींचा थोडक्यात लेखाजोखा घेणे म्हणजे खर्चाचे धोरण ठरवणे. चौथं आपलं स्टेटमेंट काय होतं तर लेंडिंग अँड इन्व्हेस्टमेंट म्हणजे
कुठे कुठे कर्ज देणारे आणि कुठे कुठे गुंतवणूक आणि किती प्रमाणात करणारे, हे आपलं 4थं स्टेटमेंट आहे. आणि 5वं काय आहे तर प्रशासकीय किमतीबाबतचं धोरण, म्हणजे त्याच्या किमती एक ठराविक त्याच्याबाबत अंदाज घेणे, म्हणजे डिझेल असेल, पेट्रोल असेल, केरोसिन असेल किंवा अशा इतर आणि ज्या गोष्टी असतील त्या. आणि 6वं आपलं स्टेटमेंट काय होतं तर बॉरोविंग अँड गॅरंटी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की जरूर कळवा. धन्यवाद.